सूनुरद्भुत सुन्दरो जनि नन्दराजतवायं देहि गोष्ठजनाय वाञ्छितम् उत्सवोचितदायम् विप्रवृन्दम् अभूद अलङ्कृति गोधनैरपि पूर्णम् गायनानपि मद्विधान् वृजनाथ तोषय तूर्णम् तावकात्मज वीक्षणक्षण नन्दिमद्विधचित्तम् यन्न कैरपि लब्धम् अर्थिभिर्येतदेच्छति वित्तम् श्री सनातन चित्तमानस केलिनीलमराले मादृशं रतिः अत्र तिष्ठतु सर्वदा तव बाले सर्वदा तव बाले सर्वदा तव बाले। हे नंदराया, तुका एक अत्यद्भुत आणि भारी चंद बालकू जन्मला. दय कोरनू सकड व्रजाचे जनाक दान धर्म कोरनू आम्ही परब कर्या. आत ब्राह्मण सकडई तंक मेळलेल्या आभरणाने गोधन घेवनू संतोषारी आसती. व्रजाचे राया मिगेल तसले संगीत साधकाक समेत तृप्ती करी. आमगेल तसले नादोपासक सकड तुगेले चरडाले अद्भुत आणि दैविक दर्शनाक भारी प्रीतीरी रक्त असची. हे दर्शन भाग्य कोणाकई येदोळताई मेळणी. मिगेल प्रार्थना अशी अस. हांव केदनाय ते नंद बालकाले प्रेमान तू भोर ना सुखा. तसल तो कृष्णो हंस सनातनु गोस्वामी तांगेले हृदयाचे मानस सरोवरांतू तागेले लीला करता अस. हरे कृष्णा.